श्रीनगर. चला नेक्स्ट मॅच नाणेकडू केला जातोय. हॅलो हॅलो. जय भैरी श्रीनगर संगनायक आणि विजेता टॉस झालेला मानवनाथ करबुडे. माईक जवळ यायचे. संगनायक टॉस विन झाल्यात. आपला निर्णय कळवायचा आहे. फिल्डिंग बोल ना. फिल्डिंग. धन्यवाद. क्षेत्ररक्षण स्वीकारले महारामनाथ करबुडे संघाने. महारामनाथ संघाचा विचार केला तर आपल्या साखळी टेज मधील एक सामना विजयी झालाय, त्यानंतर एक सामना पराजित झालाय. आणि जय भैरी श्रीनगर संघाचा विचार केला तर आपल्या साखळी टेज मधील तिन्ही सामने इथे पराजित होऊन आता मात्र चौथ्या सामन्यामध्ये काय कामगिरी करतो बघायचंय. जय भैरी श्रीनगर प्रथमतः फलंदाजीसाठी येताना दिसेल. जितू राजवाडकर आपल्याला विनंती करेन आपण कॉम्बॉक्स मध्ये या. जितू राजवाडकर. थँक्यू डीजे. योगेशजी माने यांच्याकडून सलग 5 चेंडूवरती जर 5 चौकार जर कोणी लगावले गेले तर रोख रक्कम 3000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी असेल. आणि सलग 3 चेंडूवरती 3 विकेट जर कोणी काढले, हॅट्रिक केली तर 3000 रुपये. कोणी आजच्या रजनीपासून चालू झालं असेल. जाऊया खेळागडामध्ये. अनूप स्वतः संघ मालक खेळागडच्या दिशेने येतोय. गोलंदाजी बार करून अनूप नलावडे आणि नौशाखेडला फिरोज सिंदगी गोलंदाजी बार करून स्वतः कर्णधार यावी आपण पाहतोय. आणि पहिला चेंडू यावी थोडासा स्वेअर फेकला जातोय. पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा. अमितचा नंतरचा चेंडू एक्स्ट्रक्षक स्वप्नील आलिम उच्च दर्जामध्ये आता एक्स्ट्रक्शन केलं जाते. बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त दाब यावी स्कोरवरती जमा केली जाते. एक दाब येते. नंतरचा चेंडू पुढे एकदा व्हाईट बॉल. एक्स्ट्रक्शनला दाद देणं गरजेचं असेल. अप्रतिम क्षेत्ररक्षण यावी आपण पाहतोय. एक्स्ट्राच्या मागून इथे केलं जातंय. कारण मागच्या 2 रजनींमध्ये प्रत्येक एक्स्ट्रक्षक नाकाम ठरत होता. आजच्या रजनीमध्ये राहुल आणि त्यानंतर स्वप्नील आलिम ह्या दोघांच्या माध्यमातून अप्रतिम एक्स्ट्रक्शन यावी आपण पाहतोय. नंतरच्या चेंडूवरती काय क्षेत्ररक्षण आहे. स्मिथ शिवलकरच्या माध्यमातून अप्रतिम क्षेत्ररक्षण इथे केलं जात आहे. धावा आपल्या संघासाठी रोखल्या जात आहेत. पुढे एकदा स्वतः कर्णधार आणि पहिलं शतक म्हणजेच काय पॉवर प्लेचं शतक आहे. आणि पॉवर प्लेच्या शतकामागे धावा बनवणं गरजेचं असेल. नंतरच्या चेंडूवरती चेंडू डिक्लेअर धावेसाठी एका धावेसाठी मोजला जातोय. एक धावे स्कोरवरती जमा केली जाईल. धावसंख्या 4 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे त्याला मीडियम पेसर पंचांच्या उजव्या तोडून अर्थातच काय अराउंड विकेट. नंतर राखलेला चेंडू लेगस्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता. पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. स्लिप मध्ये असलेला आपण क्षेत्ररक्षक पाहतोय. आणि त्यानंतर स्वप्नील या दोघांमध्ये टक्कर होती आहे.
कारण टक्कर करण्यासाठी हा सामना फटका इथे खेळला जातोय. टक्कर होती आणि टक्कर मध्ये दिला जातोय. दणदणीत येतोय खडखडीत चौकार. अडू पुन्हा एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज झाला असेल. नंतरचा चेंडू पुढे एकदा थोडासा लिस्टिकच्या बाहेरून जाणार होता. पंच पुढे एकदा आपले दोन हात खांद्याच्या दिशेने इथे समांतर दिले जात आहेत. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव. नंतरचा चेंडू पुढे एकदा व्हाईट +1 टोटल 2 धाब्यांसाठी इथे मोजला जाणार आहे. मोफत धाबा इथे दिल्या जात आहेत. रन करतात समोरचा संघ मस्त. आम्ही देणार देखील रन करायला त्यांना फर्स्ट एक्स्ट्राच्या धाबा इथे दिल्या जात आहेत. धावसंख्या 12. सन्नाटा आहे कारण प्रेक्षक वर्गांना देखील माहिती आहे कारण बक्षीस पात्र फेरीमध्ये अविस्फोट संघ दाखल झालाय. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा अतिरिक्त इथे मोजला जातोय. आणि केजी गोंदबरे यांचा संघ आपण पाहतोय अविस्फोट बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल झालाय. नंतरच्या चेंडूवरती उत्कृष्ट झेल पकडलाय का? येस. हा येस. एकदा नाही इथे दोनदा इथे झेल पकडला जातोय. हा कहाणीमध्ये ट्विस्ट आहे अजून. महारवणात करबडे सामना जर जिंकला आणि समोर पुढील सामना विस्फोट जर का हारला तर कहाणीमध्ये ट्विस्ट येणार आहे. सोहम बाडकर क्रीडांगणामध्ये दाखल झालाय. चेंडूला पाठवून दिलं जाते 4 धाब्यांसाठी. बक्षीसपात्र फेरीमध्ये दाखल झाला असं म्हणतोय पण काही घडू शकतं. नंतर त्या चेंडूवरती हलक्यातून खेळण्याचा प्रयत्न येतोय. पंचांचा षटक संपल्याचा इशारा इथे दिला जातोय. षटक संपतोय. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या 17. कोण करणार इथे विजयासाठी मोठा खतरा? हा चान्स आहे अजून. जर का हा सामना महारवड्यात करबडे संघ जिंकला तर पुढील सामन्यामध्ये महत्वाचं असणार. तिथे जर ओबीस्पोर्ट संघ जर हरला तर कहाणीमध्ये ट्विस्ट. दोन्ही संघांची होणार बराबरी. होणार काटेची टक्कर. घमासून युद्ध या क्रीडांगणाच्या आतमध्ये फिरोज आणि पंचम यांच्यामध्ये. पहिला चेंडू यावेळी इलेक्ट्रिकच्या बाहेर जाणार होता. पंचांचा वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. जितू राजवाडकर आपल्याला विनंती करेन आपण कॉम्बॉक्स मध्ये या. धावसंख्या 19 या धावसंख्येवरती जर पोहोचली असेल. नंतरचा फटका अतिशय सुंदर होता. अप्रतिम होता. खोदून काढला होता परफेक्ट ब्लॉकरचा चेंडू. गोल्डन शतक इथे चालू झालंय आणि गोल्डन शतक म्हणजेच काय? जितक्या बनवणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा चेंडूला पाठवून दिलं जाते. डिक्लेअर 2 धाब्यांसाठी. धावसंख्या 23 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. रत्नागिरी जर बिलॉंग करता विचार केला गेला तर अरबाज असेल, रोनित बाणगुडे, पंचम वारकर, स्मित शिवलकर, स्वप्नील आलिम असे आपण खेळाडू पाहतोय महारवड्यात करबडे संघाकडे. आणि त्यांची दमखमवरती हा सामना जिंकण्याचा प्रयत्न इथे केला जाईल. अजून या षटकातील काही महत्वाचे चेंडू इथे शिल्लक राहिले आहेत. गोल्डन शतक आहेत. जितक्या बनवत आहेत तितक्या दुप्पट आहेत. यावेळी टाकलेला चेंडू थोडासा स्वेर इथे ठरतोय. स्वप्नील आलिम कोणत्याही प्रकारची चूक करत नाहीये कारण माहिती आहे क्रिकेटवरती चुकीला माफी नसते. हार जीती नेहमी होतच असते. नंतरचा चेंडू पंचांचा नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. क्रिकेट हा मित्रांनो खेळत असा आहे. कुणीतरी हारल्याशिवाय कुणीतरी जिंकत नसतं आणि कुणीतरी जिंकल्याशिवाय कुणीतरी हारत नसतं. हाच खेळ आता क्रीडांगणामध्ये रंगत चाललाय. धावसंख्या 27. नंतरच्या चेंडूवरती चेंडू हलक्याने खेळला जातोय. एका धावेसाठी 1+1 बोनस मधले 1 धाव मिळणार आहे. टोटल 2 धावा या चेंडूवरती मिळतील. नजरा पडल्या आहेत पण काही घडू शकतं. सामन्यामध्ये अजूनही जर तर वरती आहे एक संघ. नंतरच्या चेंडूवरती चेंडून पाठवून दिला जातोय. कव्हर इजर मध्ये 2 धावांसाठी. या दोनच्या मध्ये तरी टीमची टोटल धावसंख्या 33 अंकांवरती जाऊन पोहोचली आहे. टीमची टोटल धावसंख्या 33. पंचम वाळकर गोलंदाजी मार्क. नेक्स्ट बॉल. सुंदर चेंडू इथे टाकला जातोय आणि षटक संपल्याचा इशारा इथे दिला जातोय. निर्णायक 2 षटकांचा खेळ समाप्त. धावसंख्या 33. चला सोहम भाटकर आणि स्मित शिवलकर एकाच संघाकडून खेळतात. हा पहिला चेंडू ब्लॉकर पद्धतीचा होता. डॉट बॉल येतोय.
स्मित शिवलकर आणि सोहम बाटकर एकाच संघाकडून रत्नागिरी संघाकडून खेळतात, त्यामुळे दोघांची कमी आणि हमी जाणली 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 ओळखली पारली. या चेंडूवरती वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. +1 टोटल 2 धावा या चेंडूवरती मिळतील. या 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 35. पुढे एकदा सोहम बाटकर चेहऱ्यावरती असणारा एक स्माइल, गोड स्माइल आपण पाहतोय. आणि नंतरचा चेंडू वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. स्मित शिवलकर आपण पाहतोय. रत्नागिरी टेनिस क्रिकेट मधील एक नामांकित नाव या ठिकाणी ओळखलं जातं. अनेक पर्व ज्या खेळाडूने गाजवले असतील, अनेक स्पर्धांमध्ये मालिकावीरचा किताब जो पटकावतो तो स्मित शिवलकर आपण पाहतोय. पुढे एकदा प्रॉपिंग केस करून थोडीशी दुखापत झाली. चेंडू नंतरच्या चेंडूवरती चौकार इथे येतोय. धावसंख्या 40. आर्या पार जाऊन पोहोचले असेल. नंतरचा चेंडू वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव बिस्कुटकर वरती जमा केली जाते. स्मित शिवलकर थोडासा लेंथ आणि लाईन बिघडलाय. नंतरचा चेंडू लो फुल टॉस पुढे एकदा पाठवून दिला जातोय. प्रेक्षक गॅलरीमध्ये 4 धावांसाठी. नंतरचा चेंडू काय फटका आहे. हा चित्रक्षक चुकला. अतिशय सुंदर दर्जाचा फटका. मॅजिक गार्डन येतोय चौकार. प्राचीन कोकण धरका चौकार इथे खेचला जातोय सोमच्या माध्यमातून. मॅजिक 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 याही चेंडूवरती नो बॉलचा इशारा. +4 टोटल 5 धावा. 5 धावा. हा 5 धावा मिळतात या चेंडूवरती. धावसंख्या 54 या अंकांवरती धन पोहोचली असेल. नंतरचा फटका हा सो ब्युटिफुल सो एलिगंट जस्ट लुकिंग लाईक अ वाव कडक लाजवाब. धावसंख्या टीमचे टोटल स्कोर कार्ड वरती 58. हॅलो 3 षटकाखेर धावफलकावरती 58 धावा. 4था षटक घेऊन 5. पहिला चेंडू ब्लॉक हॉलला होता. एक चांगला पंच पाहायला मिळतो. आलेल्या 4 धावा. ते कुठेतरी शॉर्ट धावा दक्ष असे पंच पाहायला मिळतात. नक्कीच तरी 4 धावा होत्या, परंतु जी पुढे लक्ष्मण रेषा आहे ती कुठेतरी पार केली. त्याचा परिणाम इथे आता मात्र इथे 4 धावा पाहायला मिळतात. फिरोजच्या बॅट मधून आलेला चौकार. पंचम डावपुरा गोलंदाज समोर फिरोज सारखा फलंदाज असताना मात्र कुठेतरी आपली दिशा भरकटलेला दिसतोय. ऑफ स्टिक सोडून जरा चेंडू पंच वाईट घोषित करत असताना आलेली एक आव्हान तर धावसंघाच्या धावसंख्येमध्ये जोडली जाईल. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 63 या आकड्यावरती. आता मात्र चांगला चेंडू पाहायला मिळाला. टप्पा पडल्यानंतर अनपेक्षित उसळी घेतली चेंडूने. निर्धाव चेंडूची सांगता होत असताना पुढचा चेंडू मात्र वाईट चेंडू पाहायला मिळतोय. पंचम मात्र चांगल्या प्रकारे पंच पाहायला मिळतो आणि या 4 धावा फिरोजच्या बॅट मधून पाहायला मिळतोय. नक्कीच तरी फिरोजचा विचार केला तर एकटा फलंदाजी करतोय. दुसरा कोणत्याही खेळाडूची इथे साथ जेवढी मिळाली नाहीये ते फिरोजला. कारण साखळी फेरीचा विचार केला तर 3 सामने पराभूत झाला हा संघ आणि या 4 धावा पाहायला मिळत आहेत. पाहूया गोलंदाज पंचम पुढचा चेंडू. 2 धावा दरम्यान षटकाची सांगता होत्या. 4 षटक संपतात. 4 षटकाखेर धावफलकावरती 74 धावा.
एक बाद 74 अशी धावसंख्या. पाहूया शेवटचं षटक कोणत्या गोलंदाजाच्या हाती सोपवण्यात येतं. हाणामारीचं षटक, शेवटचं षटक हाती सोपवण्यात आलंय ते. बॅटिंग पॉवर प्ले असेल शेवटच्या षटकासाठी. गोलंदाज आहे तो प्रणव, समोर आहे तो सोहम भाटकर, ज्याने या आधीच्या षटकामध्ये चांगली फलंदाजी केली होती. नेत्र दीपक फटके पाहायला मिळाले होते सोहम भाटकरच्या. त्या सोहम भाटकरच्या पहिल्या चेंडूवरती यष्ट्या उद्ध्वस्त केल्या तिथे प्रणव याने. नवीन फलंदाज यश आणि पहिल्या सुंदर क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळत आहे. ते बाद होतोय धावबाद स्वरूपात. यश बाद होतोय. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं स्मित शिवलकर याच्याकडून. पुढचा चेंडू प्रणवचा. आता मात्र समोर आहे तो फिरोज सिंगे. निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी या शेवटच्या षटकाचा विचार केला तर 3 चेंडूंचा खेळ आतापर्यंत झाला आहे आणि कोणती धाव आतापर्यंत पाहायला मिळत नाही. शेवटचं हाणामारीचं षटक असताना ना एकदा निर्धाव चेंडू, लागोपाठचा 4था निर्धाव चेंडू. या षटकामध्ये धावा जमा करणं महत्वाचं होतं. त्या षटकामध्ये कुठेतरी जगडून ठेवलंय त्या फलंदाजांना प्रणव याने. चेंडू एकदा बॅकफुट पंच. मात्र 4 धावा पाहायला मिळत आहेत. धावसंख्या होते ती 78 धावा. शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू असेल प्रणवचा. बॅकफुटला जाऊन पंच केला. डेड चेंडू असेल. पुढचा चेंडू मात्र वाईट चेंडू पाहायला मिळतोय. एक अतिरिक्त धाव संघाच्या धावसंख्येत जोडली जाईल. धावा होत आहेत त्या 79 धावा. निर्धारित 5 षटकांचा खेळ समाप्त होतोय. 5 षटकाखेर धावफलकावरती 79 धावा. 80 धावांचं आव्हान असेल ते महारवळनाथ करबुडे या संघासमोर. धन्यवाद डीजे.
दरम्यान सामन्याच्या दुसऱ्या डावाला प्रारंभ होतोय. 80 धावांचा पाठलाग करायचा असताना सलामी जोडी पाहायला मिळते. स्ट्राईक एंडला स्मिथ शिवलकर तर नॉन स्ट्राईक एंडला अरबाज. पहिला षटक घेऊन सोम भाटकर पंचांच्या उजव्या साईडने चेंडू टाकेल. पहिला चेंडू इथे पाहायला मिळतोय. या 2 धावा, या 2 धावेने संघाच्या धावसंख्येचा श्रीगणेशा होतोय. मारवळनाथ करबुडे संघाचा पुन्हा एकदा बॅकफुट पंच पाहायला मिळतोय आणि या 2 धावा पाहायला मिळत आहेत. आता मात्र इथे वाईट चेंडू पाहायला मिळतोय. आलेली अतिरिक्त धाव. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पुन्हा एकदा वाईट चेंडू सलग लागोपाठचा दुसरा वाईट चेंडू पाहायला मिळतोय तो सोहम भाटकर. पहिले 2 चेंडू अचूक टप्प्यावरती टाकले होते, त्यानंतर मात्र 2 चेंडू खराब टाकले. वाईट स्वरूपात आलेला तिसरा वाईट चेंडू पाहायला मिळतोय. ते हॅट्रिक होते ती वाईटची. सोहम भाटकर याच्याकडून 80 धावांचा पाठलाग करायचा महारवळनाथ करबुडे संघाला. आता मात्र एक चांगला फटका पाहायला मिळतोय. मात्र या 4 धावा पाहायला मिळत आहेत त्या स्मिथच्या बॅटमधून पाहायला मिळतात. सुंदर क्षेत्ररक्षण, खरोखर सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे ते अनुप याच्याकडून. नक्कीच तरी 4 धावा आपल्या संघासाठी वाचवल्या. फुलटॉस होता, पुरेपूर फायदा उठवला. या 4 धावा दरम्यान षटकाची सांगता होत्या. पहिलं षटक संपतंय. पहिला षटकाखेर धावफलकावरती 19 धावा. हॅलो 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 धन्यवाद डीजे. पहिलं सांगाडून दुसरा षटक घेऊन फिरोज सिंदगी. पहिला चेंडू, ते मात्र निर्धाव स्वरूपाचा चेंडू पाहायला मिळतो. लेग गोलंदाजी समोर आहे तो अरबाज. पहिल्या षटकामध्ये 19 धावा आल्या आणि गोल्डन षटक पाहायला मिळतं. आणि आता मात्र इथे वाईट चेंडू +1 एकूण 2 टोटल 4 धावा या चेंडूवरती पाहायला मिळतील. कारण या षटकामध्ये जेवढ्या धावा येतील तेवढ्या धावा डबल होताना पाहायला मिळतील. परंतु जर विकेट गेले तर 5 धावा मायनस सुद्धा होताना पाहायला मिळतील. त्यामुळे हे षटक महत्वपूर्ण असेल. चेंडू मात्र बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरतोय. चेंडू जाऊन विसावतोय यष्टीरक्षक सोम याच्याकडे. निर्धाव चेंडू, ना एकदा बॅकफुट पंच. आता मात्र डेड चेंडू असेल. ना एकदा फिरोज. मात्र वाईट चेंडू पाहायला मिळतोय. 2 धावा या चेंडूवरती पाहायला मिळत आहेत. चांगलं क्षेत्ररक्षण स्वतः करतोय तिथे. किस तरी 4 धावा आपल्या संघासाठी ते वाचवताना पाहायला मिळतोय तो फिरोज. पुढचा चेंडू असेल साठी. बरोबर सुंदर गोलंदाजी, लेग कटर गोलंदाजी पाहायला मिळते. चेंडू टप्पा पाडल्यानंतर आतमध्ये येताना पाहायला मिळतोय. तर मात्र ब्लॉक हॉलला चेंडू टाकला. चांगली गोलंदाजी खरोखर. मी म्हणेन तर अरबाजला जागेवरती उभं करून ठेवलंय. मोठे फटके खेळण्यापासून वंचित केलंय. मात्र 4 धावा पाहायला मिळत आहेत. दरम्यान षटकाची सांगता होते. दुसरं षटक संपतंय. दुसऱ्या षटका अखेर धावफलकावरती 33 धावा. 33 धावा. अठरा चेंडू 47 धावा. विजयाचं समीकरण 18 चेंडू 47 धावा. सोम भाटकर गोलंदाजीसाठी आला आणि पहिला चेंडू इथे अवांतर हाताळताना पाहायला मिळतोय. एकदा सोम
वाईट चेंडू पाहायला मिळतो, वारंवार अतिरिक्त चेंडू टाकताना पाहायला मिळतोय तो सोहम भाटकर. याने पहिल्या षटकामध्ये 19 धावा खर्च केल्या होत्या. तो सोहम भाटकर ते तिसरं षटक हाताळतोय, परंतु वारंवार अतिरिक्त चेंडू टाकताना पाहायला मिळतोय. नक्कीच तरी पहिल्या विजयाच्या प्रतीक्षेत असेल, परंतु जर असे वाईट चेंडू टाकले तर नक्कीच आपण सुद्धा पराभवाच्या छायेत जाऊ शकतो. आणि आलेला चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या होते ती 39 धावा. पुन्हा एकदा वाईट चेंडू पाहायला मिळतोय, वारंवार खराब गोलंदाजी सोहम कडून पाहायला मिळतोय. ना एकदा वाईट. आता मात्र कुठेतरी नाराज दिसतोय तो फिरोज सिंघी. सुंदर फटका, खरोखर सुंदर फटका पाहायला मिळतोय तो स्मिथ शिवलकरच्या बॅट मधून. धावफलकावरती धावा झाल्या त्या 45 धावा. खरोखर पुन्हा एकदा एक नेत्रादीपक फटका पाहायला मिळतोय तो स्मिथच्या बॅट मधून. धावफलकावरती 49 धावा. मात्र निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. चेंडू मात्र बॅकफुटला जाऊन पंच केला. 4 धावा. दरम्यान षटकाची सांगता होते 3 षटक संपतात. 3 षटकाखेर धावफलकावरती 53 धावा. विजयासाठी 12 चेंडू 27 धावा 7 चौकार. धन्यवाद डीजे. नवीन गोलंदाज अनूप ला चेंडू, वेगवान चेंडू. विजयाचं समीकरण बदलते. 11 चेंडू 27 धावा. पाहूया पहिल्या विजयाच्या प्रतीक्षेत आहे तो जय भैरी श्रीनगर. हा संघ विजयी संपादन करू शकतो का? आणि हा वाईट चेंडू पाहायला मिळतो. विजयाचं समीकरण असेल ते 4 धावा. 58 धावा धावफलकावरती. पुढचा चेंडू अनूपचा. मात्र या 2 धावा पाहायला मिळत आहेत. धाव फलकावरती धावा आहेत त्या 60 धावा. विजयासाठी अजूनही 20 धावांची आवश्यकता. मात्र निर्धाव चेंडू. 8 चेंडू 20 धावा. 8 चेंडू 5 चौकार. पुढचा चेंडू ते मात्र 2 धावा पाहायला मिळत आहेत. हा चेंडू निर्णायक असेल, कारण शेवटच्या षटकामध्ये किती धावा राहतात हे पाहावं लागेल. अनूप पुढचा चेंडू. मात्र कुठेतरी वाईट चेंडू पाहायला मिळतोय. आव्हांतर धावा देताना दिसतोय तो अनूप. धावफलकावरती 63 धावा आणि या 4 67 धावा. दरम्यान 4 षटकाची सांगता होते. 4 षटकाखेर धावफलकावरती 67 धावा. विजयासाठी 6 चेंडू 13 धावा 3 चौकार. डीजे शेवटचं षटक बॅटिंग पॉवर प्ले असेल. 6 चेंडू 13 धावा. समोर आहे तो स्मिथ शिवलकर गोलंदाजीसाठी. पहिला चेंडू टॉस होता. पुरेपूर फायदा उचलला आणि या 4 धावा पाहायला मिळतात. विजयाचं समीकरण 5 चेंडू 9 धावा. 5 चेंडू 9 धावा. मात्र हा चेंडू वाईट पाहायला मिळतोय. नो +1 अशा एकूण 2 धावा. या चेंडूवरती धावसंख्या झाली ती 74 धावा. सहा धावांची आवश्यकता आहे. पुढचा चेंडू. नक्कीच तरी जर हा सामना महारवळनाथ करबुडे संघाने जिंकला तर यानंतर जो सामना होईल नक्कीच तरी एक रोमांचक सामना पाहायला मिळेल. नो चेंडू इथे विजयी होतोय महारवळनाथ करबुडे संघ. यानंतर होणारा सामना महारवळनाथ करबुडे विरुद्ध
ओई स्पोर्ट नक्कीच तरी हा सामना निर्णायक असेल, कारण एका बाजूला पाहायला गेलं ओई स्पोर्ट संघाने आपले 3 सामने जिंकलेत, 3 पैकी 3 सामने जिंकलेत, तर दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं महारावळनाथ करबुडे संघाने 3 पैकी 2 सामने जिंकलेत. हा सामना नक्कीच तरी महारावळनाथ करबुडे संघासाठी खूप महत्वपूर्ण असेल. जर या सामन्यामध्ये विजय संपादन केला तर नक्कीच तरी या ग्रुपमध्ये रोमांचकता आपल्याला पाहायला मिळेल. हॅलो, आता होणारा जो सामना आहे ओवी स्पोर्ट आणि महारावळनाथ करबुडे संघ. नवीन ओवी स्पोर्ट आणि महारावळनाथ करबुडे. ओवी स्पोर्ट संघाने 3 पैकी 3 सामने जिंकलेत, तर दुसऱ्या बाजूला महारावळनाथ करबुडे संघाने 3 पैकी 2 सामने जिंकलेत. सूचनेकडे लक्ष द्यायचंय दोन्ही संघाने. जर हा सामना ओवी स्पोर्ट संघाने जिंकला तर तो डायरेक्ट टॉप 4 मध्ये क्वालिफाय होईल. जर हा सामना महारावळनाथ करबुडे संघाने जिंकला तर नवीन मॅच 1 ओव्हरची होईल, त्यामध्ये जो संघ विजयी होईल तो क्वालिफाय होईल. जर ओवी स्पोर्ट संघाने हा सामना जिंकला तर डायरेक्ट तो टॉप 4 मध्ये जाईल. जर हा सामना महारावळनाथ करबुडे संघाने जिंकला तर एक नवीन मॅच 1 ओव्हरची होईल. याची दोन्ही संघांनी, संघ मालक आणि कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे. हॅलो, धन्यवाद डीजे. या सामन्याचा सामनावीर ठरतो तो स्मिथ शिवलकर. 18 चेंडू आणि 41 धावांची खेळ पाहायला मिळाली ती स्मिथ शिवलकर. वेद्रे यांच्या हस्ते ते सन्मानित केलं जाईल. ते स्मिथ शिवलकर याला 18 चेंडू आणि 41 धावांची खेळी पाहायला मिळाली.